नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बरे आहे ना? मी निखिल परुळकर आणि युट्यूब चॅनलवरच्या निखिल परुळकर ब्लॉग्स वरून आपलं खूप खूप स्वागत करत आहे. आज 12 तारीख आहे, बुद्ध पौर्णिमा आहे, बँक हॉलिडे आहे. आम्हाला काही सुट्टी वगैरे नाही आहे, पण मी म्हटलं आज मी सुट्टी टाकतो. अहो सुट्टी कशाला टाकतो ते तरी विचारा. सुट्टी ह्याच्यासाठी टाकली आहे कारण माझी मुलगी आज 4 महिन्यानंतर येते आहे. तिला वॅकेशन लागलेले आणि ती महाराष्ट्राच्या बाहेर असते. ती 4-4:30 पर्यंत येणार आहे. तर म्हणून मी आज सुट्टी टाकली आहे आणि लकीली आज माझ्याकडे एक प्रोडक्ट आलेला आहे. त्या प्रोडक्टचं आपण अनबॉक्सिंग करून रिव्ह्यू बघू काय ते, आणि ते आपण कम्प्लिटली ते एक्सप्लोर करूया की तो प्रोडक्ट आहे तरी काय. तर मित्रांनो, जास्त काही बोलत नाही, तर आज माझ्याकडे अमेझॉन मधून एक प्रोडक्ट आलेलं आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे ग्रँड पिट स्टॉप युनिव्हर्सल हेल्मेट लाईट, एलईडी लाईट. हे बघा, हे लिहिलेलं आहे इथे, ग्रँड पिट स्टॉप युनिव्हर्सल हेल्मेट एलईडी लाईट. हे बघा. तर हा असं काय प्रोडक्ट माझ्याकडे आलेला आहे. मी ऑलरेडी वरचं बॉक्स वगैरे काढलेलं आहे, कारण म्हटलं की जरा बघू आतमध्ये. गेल्या वेळेस असं झालेलं की चुकीचा काय प्रोडक्ट आलेला, म्हटलं पहिलं बघूया काय ते, आणि लकीली आता हे बरोबर आलेलं आहे. तर आता मी हे तुमच्या समोरच ओपन करतो आणि बघूया आपण याच्यामध्ये काय काय आहे. ते आहे तर जरा झगमग दिसतंय मस्तपैकी, एकदम टकाटक लागल्यावरती, तर हेल्मेटवर लागल्यावरती तर क्या बात आहे, हो पता ही पड जाएगा. तर बघूया. तर आता मी हे तुमच्या समोरच अनबॉक्स करतोय. हे बघा, हे असं काही दिसतंय मला. एलईडीचं हे युनिट आहे. माझ्या अंदाजाने हे आपल्याला हेल्मेटवर बॅक साईडला लावायचं आहे. आणि हे जे काय दिसतंय तुम्हाला, हे वेल्क्रो आहे. हे बघा, हे असं निघतं. आणि हे सफेद, कदाचित तुम्ही म्हणत असाल काहीतरी 3M टेप आहे किंवा काय आहे, तर बरोबर आहे, हे 3M ची टेप आहे. आपल्याला ही काढून हे जे आहे असं लागणार आहे. हे खरं हेल्मेटच्या मागे लागेल आहे. आणि हे जे आहे, हा जो भाग आहे, हा भाग आहे, हा हेल्मेटला लागेल. आणि दुसरा जो बॅक साईड हा जो भाग आहे तो असा लागणार, म्हणजे हे असं लागेल तुम्हाला कम्प्लिटली असं. तर हे जे आहे ना, ह्याला म्हणतात ग्रँड पिट स्टॉप एलईडी लाईट, किंवा तुम्ही त्याला एरोप्लेन लाईट म्हणा, किंवा तुम्ही त्याला स्ट्रोबोस्कोप लाईट म्हणा, किंवा बायसिकल लाईट म्हणा, जे काय म्हणाल ते. तर असं काही हे प्रोडक्ट आहे. आणि आता ह्याच्यात कंपोनंट्स असे आहेत की पहिला हे युनिट आहे, हे वेल्क्रोचं हे दिलेलं आहे. आणि हे दोन गोष्टी तर आहेत, शिवाय त्यांनी अजून एक ऍडिशनल दिलेलं आहे आपल्याला चिटकवण्यासाठी. हे बघा, हे बघा, हे ऍडिशनल दिलेलं आहे. ही 3M ची टेप आहे, हे काढून आपण असं लावू शकतो त्याला. तर हे एक आहे. आणि दुसरं म्हणजे हा चार्जर आहे, हे तुम्ही चार्ज करू शकता. सी टाईपचं चार्जिंग पिन आहे. आणि हे बघा, हे चार्जर आहे. तर असं काही हे 4 गोष्टी आहेत. तर आता आपण काय करायचं की ह्याचं फंक्शन काय आहे ते आपण स्टडी करूया, एक्सप्लोर करूया की याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत, काय काय कॉम्पोनंट्स आणि काय आहे एक्झॅक्टली. तर मित्रांनो, जसं मी सांगितलं की माझ्याकडे हा ग्रँड पिट स्टॉप कंपनीतून, हे बघा इथे लिहिलेलं आहे ग्रँड पिट स्टॉप. हे बघा, दाखवतो. तो हा जो आहे हा एलईडी लाईट आहे, स्ट्रोबोस्कोप लाईट. आणि याचं फंक्शन असं आहे की ह्याला एक इथे काळं दिसतंय तुम्हाला, हे बटन आहे. आणि या बटन हे बटन आहे, ह्याच्या बाजूला 2 एलईडीचे लाईट्स आहेत. ओके. त्याच्यानंतर हे मागे जे आहे हे USB पोर्ट आहे. हे बघा, हे USB पोर्ट आहे. तुम्ही इथे चार्ज पण याला करू शकतात. ओके. हा वेल्क्रो आहे, ज्याच्या दुसरं जे वेल्क्रोची आहे ते याला चिकटणार, आणि हे तुम्ही हेल्मेटवर लावू शकतात. आता आपण बघूया की याचे काय काय याच्यामध्ये फीचर्स आहेत ते म्हणजे सर्वात, आता मी हे बटन आहे हे दाबतोय. 2 सेकंदसाठी आपण हे दाबून ठेवायचं. हे बघा, आता हे दाबल्यानंतर तुम्हाला दिसतंय की दोन्ही साईडचे 2 लाईट्स लागलेले आहेत. तर हे जे 2 लाईट्स ह्याच्यासाठी असतात की रात्रीच्या वेळे जे ट्रकवाले वगैरे आंधळ्यासारखे चालवतात गाडी, किंवा 4 व्हीलर पण कधी चालवतात, तर हायवेवरती लाईट्स नसतात. तर त्या लोकांना बाबा दिसेल की बाबा कोणतरी रायडर एक चालवतोय आणि पुढे काहीतरी हेल्मेटवरती त्याचं हे आहे, म्हणजे ती काहीतरी व्यक्ती आहे पुढे, त्याप्रमाणे ते कॉशियस राहतील ड्राईव्ह करताना. तर हे फर्स्ट प्रकारचा मोड आहे हा.
आता तुम्हाला जर चेंज करायचं असेल तर हे बटन दाबायचं. आता मी हे बटन दाबतोय, हे बघा. आता हे बटन दाबल्यावरती दोन्ही लाईट्स आहेत, वरचा आणि खालचा, हे ब्लिंक करायला लागलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघतायत. आणि हा पण एक फीचर चांगला आहे याच्यामध्ये, जे सेकंड टाईपचं ब्लिंकिंग आहे. आणि ते पण तुम्ही वापरू शकता जेव्हा तुम्ही राईड करतात तेव्हा. अजून एक आहे म्हणजे थर्ड टाईप. हे बघा, हे दोन साईडचे आयदर एकदा हे असे दोन साईडचे लाईट्स ब्लिंक होत आहेत. तर हे पण एक चांगलं आहे. आणि तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही याच्यातनं जे 3 टाईपचे मोड्स आहेत ते तुम्ही सेट करू शकता. ज्या कारणास्तव जे मागचा जो वाहन आहे किंवा हे त्याला कळेल की बाबा पुढे कोणतरी माणूस आहे किंवा कोणतरी रायडर चालवत आहे, त्यामुळे तो कॉशियस राहील. आणि एक लास्ट असतं ते एक बटन, हे जर तुम्ही बंद केलं, हे दाबलं तर हे बंद झालं. तर अशा प्रकारे याच्यात 3 मोड्स आहेत. वन जे आपण आता बघितलेले. तर आता मी हे हेल्मेटवरती माउंट करणार आहे आणि हेल्मेटवर माउंट केल्यावरती तुम्हाला कळेल की कसं दिसतं लावल्यावरती. तर आता मी हे थोड्याच वेळात हेल्मेटवरती माउंट करतो आहे. असं मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो की हा एक वॉटरप्रूफ लाईट आहे. आणि ह्याचे काही फीचर्स मी तुम्हाला सांगतो. हे जे मटेरियल आहे हे एकदम जरा हार्ड हे प्लास्टिक आहे आणि वॉटरप्रूफ आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जे व्होल्टेज आहे हे 3.7 व्होल्टेज आहे. ह्याची जी बॅटरी आहे ती 2.6 वोल्ट्स टू 4.2 वोल्ट्स मध्ये आहे. त्याच्यानंतर स्टँड बाय सर्किट लेस दॅन 2 अँपियर आहे. वर्किंग करंट 30 मिली अँपियर टू प्लस ऑर मायनस 2 मिली अँपियर हे एक आहे. आणि मेन म्हणजे याचं जे वर्किंग टेम्परेचर आहे ते -20 डिग्री सेंटीग्रेड प्लस टू 55 डिग्री सेंटीग्रेड याचं टेम्परेचर आहे. आणि सर्वात महत्वाचं वॉटरप्रूफ असल्यामुळे दिस इज IP67 मॉडेलचं आहे ते. तर खूपच मला चांगलं वाटलं, हे आवडलं. आणि आता फक्त हेल्मेटवरती लागल्यावरती त्याचा कसा प्रभाव येतो हे बघण्यासाठी मी खूप उत्सुकता आहे. आणि तुम्ही पण असालच, तर जाऊ नका. आता मी थोड्याच वेळात मित्रांनो हेल्मेटवरती माउंट करणार आहे आणि आपण बघूया की ते कसं दिसतात. तर मित्रांनो, हे आहे माझं MT हमरचं हेल्मेट. हे फार काळजीपूर्वक मी वापरतो आणि मेन म्हणजे ह्याला मी खूप जपतो. त्याच्यामुळे हे प्लॅस्टिक आणि त्याच्या आतमध्ये त्याचं मेन कव्हर आहे. तर या हेल्मेटवरती आपण बॅक साईडला हा जो लाईट आहे, ज्याला म्हणतो एरोप्लेन लाईट किंवा आपण LED लाईट, जो ग्रँड पिटस्टॉप कडून आलेला आहे, तो आपण लावणार आहे. तर तो कुठे बसवायचा तो आता आपण बघूया. तर मित्रांनो, हा माझा MT हमरचा हेल्मेट आहे. आणि हे तुम्ही इथे बघतायत की मी ब्ल्यू आर्मर कंपनीचं C30 पेअरिंग ब्लूटूथ जेव्हा रायडिंग करतो तेव्हा त्याचा मी व्हिडिओ पण बनवलेला आहे की रायडिंगच्या वेळी आपण जे आपले रायडर्स असतील त्यांच्यावर पेअरिंग करून आपण बोलू शकतो त्यांच्याशी. आणि याचा मी व्हिडिओ पण एक बनवलेला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर बघा. आणि सगळ्यांना विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल वर हिट करा, कमेंट बॉक्समध्ये छोटीशी चांगलीशी कमेंट पण करा. तर आता हा जे हेल्मेट आहे याला आता मी बघतोय की कसं लावायचं. कारण शक्यतो हा तुमचा जो खालचा भाग आहे इथे असं माझं लावायचं चाललेलं आहे. या इथे हे बघा, हे असं लागेल. ते असं काय मी लावणार आहे त्याला. आणि बघूया लावल्यावरती तो कसा दिसतो तो. तर मित्रांनो, आता मी तो हेल्मेट लाईट किंवा एअरक्राफ्ट लाईट किंवा स्ट्रोबोस्कोप लाईट माझ्या हेल्मेटवरती MT हमरवर माउंट केलेला आहे. आणि आपण आता बघूया की तो कसा दिसतो ते. हे बघा किती छान दिसतंय, मस्त पैकी. आता हा दोन्ही साईडचे लाईट लागतायत. पुन्हा एकदा मी हे बटन ऑफ करतो आणि लावतो. हे बघा, दोन्ही साईडचे लागलेले आहेत दोन्ही साईडला. आणि परत एकदा बंद करतो म्हणजे ते बंद होतं. तर खूप छान, मला खूपच आवडलेला आहे हा जो हेल्मेट लाईट आहे तो.
होपफुली तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, आणि जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑल नोटिफिकेशन वर हिट करा. कमेंट बॉक्समध्ये एक सुंदरशी छोटीशी कमेंट करा आणि मॅक्सिमम लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर असंच परत एकदा मी पुन्हा एकदा अजून एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच संपवतो. टाटा आणि जय हिंद.